नमस्कार, मी राजगावकर ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर मित्रांनो, आज मी आलेलो आमच्या गावाच्या बाजूक असलेलो कळणे या गावात. आणि कळणे या गावात म्हणजे कळणे आणि सासोलीचा जो सडो असा ना, त्या सड्यावरती एक गुहा असा. आणि आता गुहेतून धबधबो म्हणजे वॉटरफॉल येता, म्हणजे धबधबा वाजता. तर तो आम्ही धबधबा आज बघू गेलो. तर तो धबधबो सगळ्यांका तसो माहिती ना, हिडन असो धबधबो असा तो. कोणाक माहीत हा, कोणाक माहीत नाही असा. आणि एक नवीनच टुरिस्ट प्लेस असा. आणि ह्यो धबधबो दोडामार्ग तालुक्यात पडता. तर ह्यो धबधबो आज आम्ही बघूंक जातलो. कसो ह्यो धबधबो हा, कसो गुहेसून वता, मी पहिल्यांदाच जातोय. तर आम्ही ह्यो धबधबो एक्सप्लोर करूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला तर मग बघूया. सुंदर असो धबधबो होतो. आणि एकदम असो गुहेसून वचणारो कसो धबधबो. थंय जावक तुमका गाडी लावची लागता आणि गाडी लावून चलत जावचं लागता. आणि ह्या तुमका धबधब्यार येवचा हा तर कळण्याच्या सड्यावरसून तुमका डांबरी रस्त्यान आतमध्ये छोटो रस्तो हा, त्या रस्त्यान आतमध्ये होया. तर असं होतो व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही काय करतात, व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईबच करणार नाही, तर सबस्क्राईबचा बटन दाबा. आता फुकट हा, तर सबस्क्राईबचा बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.